नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 19 मे. विशेष काय नाही, पण माझ्या आयुष्यातला एक महत्त्वाची तारीख आहे आजची. आज आपण एक मराठी कविता ऐकूया. तू नेहमी, तू नेहमी. ही कविता एक प्रातिनिधिक आहे. जेव्हा अनोळखी युवक युवतीचं प्रेम जमतं, सुरुवातीला नजरानजर होते, पुढे जे काय होतं प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो. तर त्यावरची एक कविता आहे आणि ही प्रातिनिधिक आहे. तर ऐकूया आपण. कविता शीर्षक आहे तू नेहमी. पाहिले स्वप्न त्या दिवसापासून. कधीपासून? पाहिले स्वप्न त्या दिवसापासून. क्षणभर तुला पाहिले होते जवळून. पाहिले स्वप्न त्या दिवसापासून. क्षणभर तुला पाहिले होते जवळून. तू अन मी येत होतो समोरासमोरून. तू अन मी येत होतो समोरासमोरून. दोघांनी पाहिले होते एकाच वेळी वळून. पुढे गेल्यानंतर दोघांनी पाहिले होते एकाच वेळी वळून. नित्याचेच झाले एकमेकांना पाहणे. मग नित्याचेच झाले एकमेकांना पाहणे. नजरानजर होताच हलकेच हसणे. नजरानजर होताच हलकेच हसणे. पुढे जाताच मागे वळून बघणे. पुढे जाताच मागे वळून बघणे. बोलायच्या प्रतीक्षेत उद्याची वाट पाहणे. उद्या आपण नक्की बोलू, उद्या आपण नक्की बोलू, असं बोलायच्या प्रतीक्षेत उद्याची वाट पाहणे. शेवटी तो दिवस आलाच. शेवटी तो दिवस आलाच. क्षणभर थांबून, क्षणभर थांबून तुझ्याशी बोलून नाव घेतले जाणून. क्षणभर थांबून तुझ्याशी बोलून नाव घेतले जाणून. माझेही नाव न विचारताच गेलो सांगून. माझेही नाव न विचारताच गेलो सांगून. तूही असलीस माझी भंबेरी बघून. तुझ्याशी बोलायचं म्हणून जी दडपण आलं होतं आणि जी घाई झाली होती ती माझी भंबेरी बघून. तूही असलीस माझी भंबेरी बघून. कितीदा भेटलो, बोललो, हिंडलो, फिरलो. कितीदा भेटलो, बोललो, हिंडलो, फिरलो. कधी सागर तिरी तर कधी सिनेमाला गेलो. कधी सागर तिरी तर कधी सिनेमाला गेलो. एकत्र भेटूनही कधी चुकीचे नाही वागलो. एकत्र भेटूनही कधी चुकीचे नाही वागलो. आणि आजच्या सुधीनी विवाहबंधनात अडकलो. आणि आजच्या सुधीनी विवाहबंधनात अडकलो. स्वप्न आज ते सत्यात उतरले. स्वप्न आज ते सत्यात उतरले. 2 वर्षे जे तू नेहमी पाहिले. 2 वर्षे जे तू नेहमी पाहिले. होईल सुखाचा आपुला संसार. होईल सुखाचा आपुला संसार. आशिष देणे जमले सान थोर. होईल सुखाचा आपुला संसार. आशिष देणे जमले सान थोर. धन्यवाद. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक कमेंट करा. तुमचे काय अनुभव असतील अशा लग्नाविषयी तर ते अवश्य कळवा. आणि तुमच्या मित्रमंडळींना जे अशा प्रसंगातून गेले असेल, लग्न केले असेल, त्यांना ही कविता नक्की पाठवा. आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो अवश्य करा. जर ही कविता ऐकून तुम्हाला तुमच्या लग्नाचा प्रसंग किंवा तुमचं भेटणं बोलणं आठवलं तर या कवितेचं चित झालं. आता परत भेटूया 19 एप्रिलला. धन्यवाद.